यावे शब्द आपुले पेलण्याचे, सामर्थ्य आमच्या अंगी यावे शब्द आपुले पेलण्याचे, भाग्य आम्हा लाभले वक्तृत्व आपले ऐकण्याचे. विनंती करते आजचे पाहुणे गडेहंस देवळाचे अध्यक्ष माननीय देऊ गडेकर यांनी आपले मनोगत व्यक्त करावे. कार्यवळीचे प्रयोजनकर्पी प्रयोजक भौमानेस ॲडव्होकेट सागर आजगावकर हांचे मना काळजातल्यान देव बरे करू. आयची कार्यवळ सकाळी 9 वरांचेर सुरू जाल्या. श्री देव गिरले बरे दिसले आज इथले म्हटल्या इथले आमच्या कमी हेका सांगू नये तुम्ही इथले लोक सगळे पावले. आज गिर्लेश्वराची तळीचे नूतनीकरणाच्या निमित्तानं आम्ही सगळे एकटे जमले हांगा आणि साहेबांच्या आशीर्वादान हांवें ते पाऊल घातले की बाबा काहीतरी एक बरे कितें तरी करचें म्हणून. सो त्या हांवें देवानच ते म्हाज्या कडल्यान घडोवन हाडले. सो असोच तुम्ही आज जसे येल्यार असोच तुमचो मोग आमच्या गाडी आसचो इतलेच मागता आणि देव करूं. व्हडल्यान 30 वर्षा पयलीं त्या नूतनीकरणान शेड नासलें, तळीच नुस्ती आसलेली. पण तळी सुद्धा करताना मातशे प्रॉब्लेम जाल्यात ते सोडवूया, मानस घालूया किंवा आणि काहीतरी करूया. कारण आता काय झालेलं असं ह्या 30 वर्षान एक नवीन पिढी भायर सरल्या आणि ती पिढी शेतान वचना, चिखलान लोळना. मी स्वतः तुमकां सांगताय ल्हानपणान खुद्द ट्रॅक्टराय चलयला, टिलराय चलयला आणि नांगराय घालला साधारण 40 वर्षा पयलीं. ती जी उमेद गावता धरती उपळून काढून तेजेर रोपण करते ती आयुष्यान कधी गावना ना. मी परत ना एकदा मागताय की ह्या तळयेच्या फाटल्यान जी पडींग भात शेती आसा ती परत पुनर्वसन करूची. देव बरें करूं. देव गडेवंश रामपुरुष नवदुर्ग पंचायतान त्यांना साष्टांग नमस्कार करून तसेच इथं जमलेल्या सर्व भक्तगणांना भक्तिभावानं अभिवादन करून वंदन करून आजच्या या व्यासपीठ कार्यक्रमास आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत आपले लाडके सर्वांचे परिचयाचे डॉक्टर वासुदेव देशप्रभू, तसेच माझे परममित्र ॲडव्होकेट सागर आजगावकर, आदरणीय व्यासपीठ, इलेक्ट्रॉनिक मीडिया, तसेच इथं जमलेले सर्व भक्तगण, सर्वांचं पुन्हा एकदा या कार्यक्रमात मी स्वागत करतो. आणि सर्वप्रथम ज्या लहान मुलांनी आता इथं सुंदर असं स्वागत गीत साजरं केलं त्यांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो पुढील वाटचालीस. तसेच आमच्या देवस्थान श्रीदेव गिल्लेश्वर देवस्थानचं जे स्थान आहे ते सुशोभीकरण करून, नुसतं सुशोभीकरण केलं नाही तर सकाळपासून विधी करून ते सकाळपासून शुद्धीकरणाचा शुद्धी होम घातला आणि बऱ्याच वर्षात रखडलेलं काम सागर आजगावकर यांच्या मनी आलं आणि ते काम सुंदर असं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांचं मी खूप खूप आभारी आहे आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो पुढील वाटचालीस. भविष्यात त्यांनी भरपूर असं काम केलं. मी आज बघतोय की बऱ्याच ठिकाणी त्यांनी बरंचसं काम केलं. कुठे टॅक्सी स्टँडवाल्यांना पायलटांना आश्वासन दिलेले, सगळीकडे ते लॅम्प लावलेले आहेत आणि बरंच मोठं काम हाती घेतलेलं आहे. त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि मागतो पुढील जे इलेक्शन त्यात काहीतरी ते उतरणार आहेत. त्यांना आमची गरज आहे, म्हणजे आम्ही लोकांनी सपोर्ट केला तर ते पुढे चांगलं काम करणार. आम्ही त्यांना खूप खूप सपोर्ट करूया आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देऊन मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. आज या कार्यक्रमाच्या निमित्तान व्यासपीठाचेर उपस्थित असा गडेवंश देवस्थान कमिटीचे अध्यक्ष बापदेव, आजचे ह्या कार्यक्रमाचे आयोजक
ॲडव्होकेट सागर, बाय सुमन, बाय बाप प्रणित, उपस्थित बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, साधारण 32 वर्ष झाले. 94-95 सालान जेव्हा तर पहिले फावट मी नगराध्यक्ष असला त्या वक्तार ह्या तळयेचा नूतनीकरण आणि बांधकाम हाती घेतलेलं. पण म्हाका इतक्या दुःख झाला की ज्या वक्तार नूतनीकरण झाला त्या खोदकाम उलटा केला. जो पाण्याचो प्रवाह भायर वचांक जावो तो भितर येवंक लागलो. मध्यंतरीच्या काळान पेडणेकरांनी आमकां विसरलेले. एकूण परिस्थिती बरी जाली की जी कौटुंबिक जडणघडण जावंक जाय असली ती योग्य पद्धतीन माझ्या कुटुंबाची आणि घरातली बऱ्या पद्धतीन पार पडली. पण पेडणेकरांचो अनुभव मात्र काय बरो जावंक ना. आमिषा दाखयली, तुमकां नोकऱ्यो दितय, तुमकां आनी काय दितय. पण नोकऱ्यो गावंक ना, किंबहुना आनी कांयच गावंक ना. इतकेंच न्हय की गेल्या विधानसभेच्या निवडणुकीक जो अतोनात पैसो सिंधुदुर्गा वयल्यान इल्लो आणि हायसर वांटणी जाली त्या कारणान नूतन जे कार्यकर्ते आसात ते 1-2 दीस मातशे उतरकूट जाल्ले. पण परिणाम असो जाला की राणे सरकार विश्वजीत न्हय पलतडचो राणे सरकाराचे लेटर इला की त्या माणसाक आयुष हॉस्पिटलान म्हण किंवा मोपा विमानतळाचेर म्हण काम रोकडा गावता. पेडणेकर शेणले. परिवर्तन जावंक जाय. परिवर्तनाक थंयसर एक म्हणजे खंबीर नेतृत्व जाय. कितके फावटी आमी सांगला की बाबा जी वस्तुस्थिती आसा ती नेते मंडळीच्या फुड्यान हाडपाक जाय, योग्य मार्गदर्शन करूंक जाय. पण नुसतो स्वतःच्या नावाच्या फाटल्यान माजी नगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष हो एक खेळ चालू झाला. 1 महिनो 1.5 महिनो खुर्ची सांभाळतात. ती काय संगीत खुर्ची नाही. संगीत खुर्ची जर असलेली जाल्यार आज हायच्याच जमा जावंक जाय असले. पण ते सुद्धा येणार ना. प्रशांत हायसर गायब आसा. अशा कारणाक लागून लोकांनी चिंतूंक जाय की बाबा आमदार सांगता म्हणान अमूक तमुकाक निवडान दिवचो की खरोच तो माणूस काहीतरी करतलो, काहीतरी धडाडी आसतली, आपले प्रश्न सुटावे म्हणान कार्यान्वित रावतलो. त्याचो गांभीर्यान विचार करूंक जाय. 5-5 लाख रुपये जर बुथा फाटल्यान वाटून चेक केले, इट इज माझ्या तरी ध्यानी मनी सुद्धा नसलेला. मुंबईन जातात, नवी मुंबईन सर्रास जाता. नवी मुंबईचो जर तुम्ही विधानसभा क्षेत्र जर पळयशात जाल्यार साधारण 24 लाखाचो एक विधानसभा क्षेत्र. संपूर्ण गोंयाची सुद्धा लोकसंख्या तितकी ना. आणि थंयसर जे भायले लोक इल्यात आणि बसतान केल्यात तांकां काय पडलेलं नसता. आज हय असतात, फाल्यां